वेलकम टू माय चॅनल्स द हंगर्स डायनिंग। आज आपण बघणार आहे सिंपल इझी क्रॅकल चॉकलेट्स। यासाठी आपल्याला लागणार आहे मॉर्डे कंपनीचं मिल्क कंपाऊंड चॉकलेट, कुठल्याही टेस्टचे 3 बिस्किट। हे बिस्किट्स आपल्याला एका कटोरीमध्ये क्रॅक करून घ्यायचे आहे। याचे 3ही बिस्किट याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे। यानंतर इथे मी हे जे मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे याला मी आता बॉयलरमध्ये मेल्ट करणार आहे। डबल बॉयलर म्हणजे एकाच भांड्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला चॉकलेट घालून याला मेल्ट करायचे आहे। डायरेक्ट गॅसवर ठेवून जर तुम्ही चॉकलेट मेल्ट कराल तर आपलं चॉकलेट जळून जाईल। याला छान गरम झाल्यानंतर हळूहळू आपल्याला स्पॅच्युलानी बघायचं आहे, बघा मेल्ट होत आहे। हे चॉकलेट बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मेल्ट झालेलं आहे। बघू शकता तुम्ही, याला चांगल्या पद्धतीने मेल्ट करून घ्यायचे आहे। आता यामध्ये जे बिस्किटचे क्रॅकल्स मी केले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे। बघू शकता तुम्ही, हे चांगल्या पद्धतीने मिक्स झालेलं आहे। इथे मी एक ट्रे घेतलेला आहे, याला सिल्वर फॉईल पेपर लावून घेतलेला आहे। सिल्वर फॉईलवर जर चॉकलेट टाकाल तर ते इझिली निघून जातील, त्यामुळे तुम्ही बटर पेपर पण यूज करू शकता। एक स्पून मी यावर चॉकलेटचे बाईट्स टाकणार आहे। यावर मी आता सिल्वर कलरचे स्प्रिंकल्स टाकत आहे। तुम्ही कलरफुल स्प्रिंकल पण यावर टाकू शकता आणि हे चॉकलेट्स बनवू शकता। इथे माझे हे पूर्ण स्प्रिंकल्स इथे टाकून झालेले आहेत। आता याला मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे। साधारण 10-15 मिनिटात आपले चॉकलेट रेडी झालेले आहेत। बघू शकता तुम्ही, आणि किती इझिली हे चॉकलेट्स मी काढून दाखवले आहेत तुम्हाला। हे खायला पण तेवढेच टेस्टी लागतात, खूप छान, आणि विदाऊट मोल्ड तुम्हाला हे चॉकलेट करता येतील। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा। खूप लवकर होणारी ही रेसिपी आहे। अगदी 10 मिनिटात हे चॉकलेट्स आपले बनवून रेडी होतील। आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।